नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कार्यकर्त्यांचा आमच्यावर दबाव, नितेश राणेंनी सांगितलं कारण। उदय सामंतांनी केलं नितेश राणेंचं कौतुक। आणि मच्छीमारांना सक्षम करणारा विकास मिरकरवाडा येथेच घडेल, नितेश राणेंनी व्यक्त केला विश्वास। आता पाहूया सविस्तर बातम्या। महाराजांच्या कोकणातील काही किल्ल्यांची आजही वाईट परिस्थिती आहे। त्या किल्ल्यांचं जतन होणं गरजेचं आहे। त्यांनी आपल्याला दिलेला वारसा सांभाळून त्यांचा इतिहास जाणून घेणं ही आपली जबाबदारी आहे, असं मत शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे प्रमुख कार्यवाह सुधीर थोरात यांनी व्यक्त केलं आहे। ही गोष्ट 1689 सालची आणि राजाराम महाराज तिथे पोहोचले। त्या किल्ल्यालाही पुन्हा वेढा पडला। तो किल्ल्याचा वेढाही 7-8 वर्ष चालू आहे। 7-8 वर्ष तिथनच सगळा राज्यकारभार राजाराम महाराज चालवत आहेत आणि अखेर तिथनं सुद्धा निसटून आले राजाराम महाराज, पुन्हा स्वराज्यामध्ये आले। स्वराज्यातही त्यांनी संघर्ष चालू ठेवला। आधी उत्तर कोकणाची मोहीम केली, मग दक्षिण कोकणची मोहीम केली, मग तिकडे खानदेशाच्या बाजूला गेले, तिकडे त्यांनी मोठी मोहीम काढली। या सगळ्या मोहिमा त्यांनी काढल्या, परंतु या सगळ्या दगदगीचा परिणाम म्हणजे राजाराम महाराजांचा मृत्यू देखील झाला। म्हणजे 1680 साली शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, 1689 साली संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली, त्यानंतर 11 वर्ष लढत देणाऱ्या राजाराम महाराजांचे 1700 साली निधन झाले। आता औरंगजेबाला वाटलं आता कुणी नाही येणार, पण याच्यात अजून एक गोष्ट होऊन बसली। मगाशी मी सांगितलं ना की राजाराम महाराज रायगड किल्ल्यावर निसटले, परंतु त्याच किल्ल्यावर असलेल्या येसूबाई म्हणजे संभाजी महाराजांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा शाहू, हे पहिले शाहू महाराज आपण ज्यांना म्हणतो ते, हे दोघं मात्र रायगड किल्ल्यातच होते आणि ते या मुघलांच्या तावडीत सापडले। औरंगजेबाने 1689 ते 1707 त्याच्या मृत्यूपर्यंत त्या दोघांना आपल्या छावणीतच काही करून फिरवलं। तर अशा पद्धतीने राजाराम महाराजांचे निधन झाले। त्यावेळेला स्वराज्याचा हा कारभार सांभाळायला सुरुवात केली महाराणी ताराबाईंनी। 1700 साली राजाराम महाराजांचं निधन झालं, तर या राजाराम महाराजांच्या पत्नी ताराराणी, त्या ताराराणीने राज्यकारभार हातात घेतला। औरंगजेबाला वाटलं आता आपण संभाजीची पण हत्या केली, राजारामाचा पण मृत्यू झालाय, त्यामुळे आता कोणी त्यांच्याकडे राहिलं नाही। अशा वेळेला उभ्या राहिल्या त्या ताराराणी आणि त्यांच्याच हयातीत म्हणजे त्यांच्याच कारकिर्दीत म्हणून 1707 साली औरंगजेब महाराष्ट्रातच गेला, इथंच गाडला गेला। तर ही लढाई किती विषम होती हे एकदा आपण लक्षात घ्या। ही लढाई विषम म्हणजे कशी होती तर बघा, औरंगजेबाचा जन्म आहे ना हा 1618 सालच्या आसपास आहे। शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली। शिवाजी महाराजांना पहिला हल्ला झाला फतेखानाचा, तेव्हा त्यांचं वय 18। आदिलशहाच्या या सरदारशी लढा देत आहेत वयाच्या 18व्या वर्षी, ती लढाई पण ते जिंकत आहेत। शिवाजी महाराजांचं निधन झालंय 1680 साली आणि राज्यकारभार सांभाळलाय छत्रपती संभाजीराजांनी। संभाजीराजांचं वय तेव्हा 23 आणि औरंगजेब तेव्हा किती वर्षाचा आहे? 62 वर्षाचा आहे। संभाजी महाराज वयाच्या 23व्या वर्षी एवढ्या अनुभवी आणि आता त्यांनी उत्तर भारताबरोबर दक्षिण भारतही जिंकलाय या आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकल्यामुळे, आणि एवढी मोठी जमीन सगळं त्याच्याकडे आलं, त्याचं उत्पन्न वाढले। अशा औरंगजेबाची 9 वर्ष संभाजीराजांनी पण झुंज दिली। 23व्या वर्षी प्रारंभ करून 1689 त्यांची औरंगजेबाने हत्या केल्यानंतर राज्यकारभार सांभाळला राजाराम महाराजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांचा दुसरा मुलगा, एक पहिले संभाजी महाराज आणि राजाराम महाराज हे दुसरे। तर या राजाराम महाराजांनी राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली तेव्हा त्यांचं वय आहे फक्त 19 आणि तेव्हाचा औरंगजेब कोण आहे? जो मूळ महाराष्ट्रात आलाय 1682 साली, त्यापेक्षाही अधिक प्रबळ झालेला औरंगजेब। उत्तर दक्षिण सगळा भूभाग मोठ्या प्रमाणात त्याच्या राज्यात आहे। आर्थिकदृष्ट्या जो अतिशय संपन्न आहे अशा औरंगजेबाशी, 71 वर्षाच्या औरंगजेबाशी लढायला उभे राहिले कोण? आमचे 19 वर्षाचे राजाराम महाराज। नमस्कार, मी रुपेश मोरे, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ टिळकांनी स्थापन केलेल्या त्याचा मी कार्यकारिणी सदस्य आहे। आज 26 जुलै 2025 रोजी कुडाळ येथे मराठा समाज हॉलमध्ये
आज एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय असेल तर महत्वाची 2 वैशिष्ट्य आहेत. एक म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपले जे गडकिल्ले आहेत 12 गडकिल्ले त्याला युनेस्को मध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतलेले आहे. तर त्या निमित्ताने त्या गडकिल्ल्यांवर रात्रंदिवस आपल्या पदरचा पैसा टाकून काम करणारे, वेळ देणारे जे दुर्ग संवर्धक आहेत त्यांची जबाबदारी त्या निमित्ताने आणि पर्यायाने आपल्या सर्व समाजाची जबाबदारी वाढलेलीच आहे. पण त्या निमित्ताने आपण काय करता येईल, गड संवर्धन म्हणजे काय ते शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं असलं पाहिजे, तिथले जुने जे आर्टिफॅक्ट्स किंवा तिथले जुने जे पुरावे मिळतात त्याचं जतन, संवर्धन किंवा त्या अशा काही सरकारी संस्था आहेत त्यांच्याकडे कसे दिले पाहिजेत, अशा सगळ्यांचा उहापोह आज या निमित्ताने करण्याचं आपण इथं योजलं आहे. त्यासाठी डॉक्टर सचिन जोशी ज्यांच्या नावावर जवळपास 47 संशोधन केलेले त्यांचे निबंध आहेत. त्याबरोबर एक महत्वाची गोष्ट अशी की जेव्हा आपण किल्ले शोधतो तेव्हा समकालीन कागदपत्रामध्ये शोधायला गेलो तर ते समकालीन कागदपत्र हे मोडीमध्ये असतात. आणि त्याचा एक आपला छान प्रयोग आपल्या सिंधुदुर्गामध्ये झाला की मोडी वर्ग आपण इथे सुरू केला आणि त्याच्यामध्ये इथून वेगवेगळे विद्यार्थी बसले. त्याच्यामध्ये ह्या आमच्या 2 विद्यार्थिनी आहेत. तर किल्ल्यांचा उल्लेख तुम्हाला कुठे मिळेल तर मोडी पत्रांमध्ये मिळतो. तर त्या मोडी पत्रांचे जे विद्यार्थी आहेत, मोडी लिपी जे शिकलेले विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार पण करावा. म्हणजे किल्ले कुठे सापडतात तर पत्रामध्ये सापडतात आणि पत्रामध्ये काय सापडतात, किल्ले सापडतात. दोघांचा संगम ठेवून आपण हा कार्यक्रम करायचा विचार केला आणि त्यासाठी आज आपल्या सर्व शाळांना, सर्व दुर्गसेवकांना आपण इथे बोलवलं आहे आणि दिवसभराचे हे चर्चासत्र आणि कार्यशाळा चालू राहील. शिवशंभू विचार मंच या माध्यमातून मोडी लिपीचं प्रदर्शन इथे आज आपण मांडलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्य व्यवहार कोश निर्माण केला. 350 वर्ष राज्याभिषेकाला झालेली आहेत आणि मराठीला अभिजात दर्जा आपल्याला मिळालेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण मराठीला 2 लिपी आहेत, एक म्हणजे देवनागरी आणि दुसरी म्हणजे मोडी. मोडी ही जलद लिखाणासाठी वापरली गेलेली लिपी होती आणि शिवकाळामध्ये अगदी 12व्या शतकापासून 19व्या शतकापर्यंत ह्या मोडी लिपीचा वापर ह्या सरकारी लिपी म्हणून घोषित झाला होता. कालांतराने बरेच दस्तऐवज आजही वेगवेगळ्या सरकारी दफ्तरखान्यामध्ये आजही उपलब्ध आहेत, पण ते अनभिज्ञ आहेत, ते वाचता येत नाहीत कारण का मोडी वाचक राहिले नाही. ह्याची जर जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त मोडी लिपीकडे लोकांनी एक आवड म्हणून, एक छंद म्हणून जोपासावा आणि हे मोडी लिपीतले कागद, ऐतिहासिक दस्तऐवज जे आहेत, मुळच अस्सल दस्तऐवज, ह्याचं लिप्तांतर व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळा इतिहास जो आहे तो मोडी लिपीमध्ये बंद आहे तो देवनागरीमध्ये लिप्तांतर व्हावा ह्याच्यासाठी ह्या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे याच मोडी लिपीचं पहिलं एक प्रयोग करण्यात आला. त्याच्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने जसे वर्ग घेतले जातात तसाच सिंधुदुर्गामधला पहिला ऑनलाईन वर्ग ह्या कालखंडामध्ये घेण्यात आला. जवळजवळ 15 दिवसाचा तो वर्ग होता, 3 महिने चालला आणि त्याचेच हे विद्यार्थी आहेत ते उत्तीर्ण झाले. आता प्रगत वर्गामध्ये ते पुढे जाणार आहेत कारण का जवळजवळ 3 कोटी कागद आजही शिल्लक आहेत जे वाचले गेलेले नाहीये आणि हे 3 कोटी कागद वाचायचे असतील तर तेवढेच जास्ती लिप्तांतरकार वाचक तयार होणं गरजेचं आहे. बघा, आपल्या स्वातंत्र्याच्या 75 वर्ष झालेली आहे. त्या 75 वर्षाच्या अगोदर जे काही अभ्यासकांनी, अनेक वेगवेगळ्या इतिहासकारांनी जे काही लिहून ठेवलं त्याच्यावरतीच आपला इतिहास अवलंबून आहे. पण अधिकाधिक वाचक जर तयार होतील, त्याच्यामध्ये अभ्यास होईल तर मोडी लिपी बाहेर येईल. ह्याच्यासाठी हा प्रयत्न शिव अभिमान सोहळ्याच्या माध्यमातून करत आहोत. श्री क्षेत्र कुणकेश्वर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज असून श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावणातील पहिल्या श्रावण सोमवारला सुरुवात होत आहे. या श्रावण सोमवारची तयारी सध्या अंतिम टप्प्यात आहे. येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसुविधा व दर्शन व्यवस्था नियोजन ट्रस्टच्या वतीने करण्यात आली असून सर्व भाविक भक्त, पर्यटक यांनी देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि प्रशासकीय यंत्रणेस सहकार्य करावं असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी केलं आहे. श्रावण महिना सुरू झाला, मंडपाचे व्यवस्थापन असेल, या ठिकाणी रांगांचे व्यवस्थापन असेल, ते पूर्णत्वास आलेलं आहे.
कोकण किनारपट्टीचा सर्वांगीण विकास आणि मच्छीमार समाजाच्या जीवनमानात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी आम्ही ठोस पावलं उचलत आहोत. अतिक्रमणासारख्या अडथळ्यांवरती मात करत मिरकरवाडा बंदराचा दुसरा टप्पा प्रत्यक्षात आणला असून येत्या वर्षभरात ही कामं पूर्ण करून मच्छीमारांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा विकास इथे साकार होईल असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. आमचे ज्येष्ठ मंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री, शिवसेनेचे नेते सन्मान्य उदय सामंतजी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंतजी, सन्मान्य साळवीजी, उपस्थित असलेले आमचे फिशरीजचे कमिशनर तावडेजी, कॉर्पोरेशनचे प्रमुख आमचे फाटक, उपस्थित असलेले आमच्या फिशरीजचे सर्व अधिकारी, भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आपण सर्वजण मिरकरवाडाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहोत. मी सर्वप्रथम आमच्या खात्याच्या वतीने आदरणीय उदय सामंतजींचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आज इथे आमच्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आले. इथले स्थानिक आमदार असले तरी त्यांनी नेहमीच या मिरकरवाड्याचा विकास झाला पाहिजे अशी त्यांची सातत्याने भूमिका असले आतापर्यंत होती आणि म्हणून आज या विकास कामाच्या सुरुवातीला ते आवर्जून इथे उपस्थित राहून कामाला शुभेच्छा देण्यासाठी जे आलेले आहेत ते मी माझ्या वतीने, माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार मानेन. बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम काही अर्थाने फार महत्वाचा आहे. जेव्हा आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये मी मत्स्य व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्रिपदाची शपथ घेतली किंवा जबाबदारी घेतली, तेव्हाच आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा, आम्ही सगळ्या जणांनी सरकार म्हणून आपल्या किनारपट्टीचा विकास कसा झाला पाहिजे, किनारपट्टीवर राहणाऱ्या सर्व मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला ठरवलेली होती. त्यामध्ये आपल्या ह्या मिरकरवाड्याचा विकास हा आमच्यासाठी अतिशय महत्वाचा होता. जेव्हा आम्ही ह्या मिरकरवाड्याकडे जेव्हा निधी आमच्याकडे प्राप्त झाली तेव्हा आमच्या समोर इकडच्या असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा आमच्या समोर आला. जेव्हा अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला याची जाणीव आहे, असंख्य लोकांना त्याबद्दल गैरसमज निर्माण झाले. तेव्हा आमच्या पोटावर हे लोक लाथ मारतायत का, विशिष्ट काही एका वर्गाला ते लोक टार्गेट करतायत का, असे असंख्य विषय त्या नजरेसमोर आले. पण बांधवांनो, आपल्या सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन, आमच्यासाठी मिरकरवाड्याचा विकास हाच महत्वाचा असल्यामुळे आम्ही कडू असला तरी पण तो निर्णय आम्हाला घ्यायला लागला आणि त्याचमुळे आज हे परिसरामध्ये आपण आजूबाजूला हे जे वातावरण आपण पाहू शकतो. हे सरकार, महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचे असल्यामुळे आणि आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, राष्ट्र स्वयंसंघाच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते, ज्यांच्यासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे. जो व्यक्ती ह्या देशाला आपला राष्ट्र समजतो, या तिरंग्याला आपला झेंडा समजतो आणि आमच्या बरोबर भारत माता की जय म्हणतो, त्याचा विकास आम्ही नक्की करणार, ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्या दृष्टिकोनातून चालण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलेलं आहे. आम्ही भारत माता की जय म्हणणाऱ्या व्यक्तीला खांद्याला खांदा लावून उभं राहतो आणि सर तन से जुदा म्हणणारा कुठला व्यक्ती असेल तर त्याला आम्ही सोडत नाही. हेच आमच्या हिंदुत्वादी सरकारची भूमिका आहे आणि म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून ठरवलं की ह्या भागाचा विकास आम्हाला करायचा असेल तर आलेली जी प्राप्त निधी आहे त्या दुसऱ्या टप्प्याची, त्या निमित्ताने आता तुम्ही जसं आमच्या फाटकजीने तुम्हाला सांगितलं
की तुम्ही बघा ऑक्शन हॉल पासून कंपाऊंड वॉल पासून प्रशासकीय इमारत अशा प्रत्येक बाबी आपल्याला इथे उपलब्ध राहणार आहे, जेणेकरून मिरकर वाड्याला खऱ्या अर्थाने जी आपल्याला आर्थिक समृद्धी किंबहुना चालना इथे द्यायची असेल तर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये निधी खर्च करणं अति गरजेचं होतं. उदयजींना सांगेन की ह्या इकडे सक्षमीकरणासाठी पण आपण मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. काही इकडचा भाग खचत चाललेला आहे. आपल्या इकडच्या मच्छीमारांना तिथे किती वर्ष ते वापरू शकतील अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला होता, कारण का तो अतिशय नाजूक होत चालला होता. म्हणून आज जसा आपण ह्या विकासाचे भूमिपूजन करण्याच्या निमित्ताने जमलो आहे, मी तुम्हाला प्रत्येकाला जे जे ह्या मिरकर वाड्यामध्ये येऊन व्यवसाय करतात किंवा आपला धंदा करतात, मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की ह्या सरकारच्या माध्यमातून तुमचं भविष्यात घडण्याचं काम निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वास तुम्हाला प्रत्येकाला मी देतो. या निमित्ताने आवर्जून मी उदयजींचा आम्ही आभार मानेन. जेव्हा आम्ही अशा पद्धतीची कारवाई करायची ठरवली त्यांनी भूमिका घेतली, नितेशजी कोणावर अन्याय होऊ देऊ नका, विकास निश्चित पद्धतीने करू पण अन्याय व्हायला होता कामा नये. आणि म्हणून त्यांच्या बरोबर राहून त्यांचं सहकार्य घेऊन पोलिसांच्या आमच्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन आम्ही तेव्हा अतिशय शांत पद्धतीने आपण इथे ही जागा मोकळी करून घेतली. आणि या पुढचा विकास जेव्हा आपण प्रत्येक जण आपल्या नजरेने पाहाल आपल्याला विश्वास बसेल की आम्ही जे काय पाऊल उचललं होतं ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठीच होतं, आपल्या सगळ्यांच्या भविष्य घडवण्यासाठीच होतं. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, आमच्या पाठकजींनी उल्लेख केला की 18 महिन्याचं काम आम्ही 12 महिन्यांमध्ये करण्याचा प्रयत्न करू. पाठक साहेब, प्रयत्न हा शब्द आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. 12 महिने म्हणजे 12 महिने, जेणेकरून आताच गाडीतून उतरल्यात उदयजींनी सांगितलं नितेशजी दुसरा टप्पा ठीक आहे, तिसऱ्या टप्प्याचे पण पैसे तयार ठेवा. म्हणून एक लक्षात घ्यावा, पालकमंत्र्यांचं आपल्यावर लक्ष आहे. तुम्ही 12चे 13 महिने लावले तर उगाच माझे 13 वाजायची वेळ येईल, असे काय वेळ करून येऊ नका. आणि म्हणून विकास करायचा असेल तर वेळेत करू आणि क्वालिटीचं करू, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. परत एकदा आपण जे मोठ्या संख्येने इथे जमलात, आपल्या सगळ्या जणांच्या मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रत्नागिरी शहरालगतच्या नाचणे जिल्हा परिषद गटातील उबाटा सेनेला मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी धक्का दिला आहे. या गटातील शिवसेनेचे अनेक शाखाप्रमुख, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे. आधी एक प्रत्येकाच्या ग्रुपने वेगवेगळे प्रवेश. आता मागे सारखं असे मागे घ्या ना, ते इकडचे मागे भंडारी एज्युकेशन सोसायटी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांमधील नाविन्याला
व गुणांना वाव देणारी शिक्षण संस्था आहे, त्यामुळे या संस्थेचा हेवा वाटतो. भंडारी कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवाची आज सांगता नसून ही नवी सुरुवात असल्याचं मत अच्युत सावंत भोसले यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. मी आज खूप भारावून गेलेलं आहे. मला काही समजलं नाही कारण ज्या संस्थेचं वाटचाल जवळपास 128 वर्षाची वाटचाल आहे आणि त्या वाटचालीसाठी मला बोलवणं आहे. खरोखर मी माझ्या मनाचं समजतं आहे आणि त्याच ज्युनियर कॉलेजला 50वं वर्ष कंप्लीट होत आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षाला मला बोलवलं तेव्हा मी तर संस्थेचं आणि सगळ्यांचे पहिल्यांदा आभार मानतोय. खरं सांगायची तर ही परंपरा 1-2 वर्षाची नसून ती जवळपास 128 वर्षाची परंपरा आहे. ही फक्त तेव्हा शक्य होते जेव्हा ती नीतिमत्ता आणि चांगल्या प्लॅटफॉर्मवरती काम केलं तरच ते अशा मोठ्या संस्था एवढ्या वर्षापर्यंत त्या आपल्या नावावर बसायचं. ह्या संस्थेचा इतिहास मी सरांकडे जेव्हा ऐकलं होतो ना वारंवार मला म्हणजे सांगत होते कारण मला तसा ह्या संस्थेचा इतिहास माहीत नव्हता. पण क्षणाक्षणात त्यांनी जेवढे कौतुक करत होते प्रत्येक क्षणाक्षणाला मुलांविषयी जे बोलत होते म्हणजेच मुलांची आपुलकी आणि संस्थेविषयी प्रेम त्यांच्या बोलण्यात पण दिसत होतं आणि मुलांच्या वागण्यात पण दिसत होतं. त्यामुळे मी सगळ्यांचं मी खूप कौतुक करतो आणि खूपच मी आशावादी आहे या सगळ्यामध्ये की अशा काळामध्ये सुद्धा असे विद्यार्थी आणि अशी संस्था ताज मानेने चालते याचा खूप आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण की मी पण एक संस्था चालवतो आणि या संस्थेचं माझं थोडंसं त्यांनी हे केलेलं आहे. तर ह्या संस्था चालवताना मला लक्षात येतं की माझी विद्यार्थ्यांनी संघटित होऊन ही असं सोहळा करणं आणि माझी विद्यार्थ्यांना एकत्र आणणं आणि त्यांच्या भावना या बघितल्या तर मला वाटतं खूप भरून यावंसं असं आहे. रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदर भविष्यातलं सर्वात जास्त उत्पादन करणारं बंदर ठरेल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. मंत्री आदरणीय नितेशजी राणे, आमचे कमिशनर सन्माननीय तावडे, सन्माननीय फाटक, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत, या नगरीचे माजी नगराध्यक्ष बंड्याशेख साळवी, या जिल्ह्याचे माजी आरोग्य सभापती बाबूशेख माप, शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, व्यासपीठावरील सर्वच महायुतीचे आमचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित मच्छीमार बंधू आणि भगिनींनो, नितेशजी तुम्हाला निसर्गानं देखील आशीर्वाद दिलेला आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही आणि सगळ्या मच्छीमारांच्या मार्फत मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन एवढ्यासाठीच करतो की या मिरकरवाड्याचा विकास व्हावा यासाठी सातत्यानं 20 वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतोय. परंतु मिरकरवाड्याचा फेज 2चं काम पूर्ण होण्यासाठी कोकणातल्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं. हा एक नियतीचा खेळ होता आणि म्हणून मनापासून तुमचं अभिनंदन करतो. मी गाडीतनं उतरल्यानंतर नितेशजींना सांगितलं की पहिला टप्पा पूर्ण झालाय 22 कोटीचा, दुसरं 36 कोटीचा आता इस्टिमेट तुम्हीच बनवताय, त्याला देखील मंजुरी आपण द्यावी जेणेकरून कुठच्याही परिस्थितीमध्ये मच्छीमारावर अन्याय होणार नाही, मच्छीमाराला चांगले दिवस यावेत. त्यासाठी जो तुम्ही संकल्प केला आणि या मच्छी व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला त्याच्यामुळे मिरकरवाडा बंदर हे भविष्यामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं बंदर ठरेल अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून काम करण्याची गरज आहे. नितेशजी, काल आपला दौरा ठरला. काल मी मिरकरवाड्यातल्या सगळ्या मंडळींना बोलून घेतलं होतं आणि त्याला स्पष्टपणाने सांगितलं की आमची सगळ्यांची भूमिका काय आहे की तुमच्यामध्ये कोणतरी गैरसमज पसरवतात. आमची सगळ्यांची भूमिका आहे जो राष्ट्रावर प्रेम करतो तो आमचा आहे, जो भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा आहे. त्याच्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की दर 15 ऑगस्टला म्हणजे तावडेसाहेब तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, दर 15 ऑगस्टला त्या मिरकरवाड्यातले मुस्लिम बांधव हे जवानांसाठी रक्तदान करतात. हे गेले 25 ते 30 वर्ष त्या मिरकरवाड्यामध्ये सुरू आहे आणि म्हणून मला नितेशजींना एवढ्यासाठीच धन्यवाद दिले पाहिजेत की आपण ज्या भावनेतनं मिरकरवाड्याच्या विकासाला हात घातलेला आहे हे फार मोठं तुम्ही काम करताय. कारण या मिरकरवाड्यातनं हजारो कोटीचा टर्नओव्हर मच्छी व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं होतो. काल देखील मी सांगितलं की एलईडीचं समर्थन हे कोणच करणार नाही आणि शेवटी जसा पर्सेंटेज मला जगला पाहिजे तसा माझा छोटा मच्छीमार देखील जगला पाहिजे. ही जर आमच्या मत्स्योद्योग मंत्र्यांची इच्छा असेल तर त्याला आपण समर्थन केलं पाहिजे अशी भूमिका काल आम्ही मिरकरवाड्याच्या बैठकीमध्ये मांडली. आणि मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुम्हाला ग्वाही देतो की जो मच्छीमार आज या मतदारसंघामध्ये काम करतोय त्याला चांगले दिवस आणण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करताय
डोळे झाकून उदय सामंत तुमच्या सोबत आहे हा शब्द देखील आज या कार्यक्रमाच्या आणि विशेषतः मिरकरवाडा फेस टूच्या निमित्तानं आपल्याला जर दिला तर तो चुकीचा ठरणार नाही. नितेशजी, अजून एक निर्णय कोणी घेतला होता मला माहित नाही, पण 2019ला मच्छीमारांना घातक असा एक निर्णय झाला. या किनारपट्टीवर कॉन्क्रीटचे काही दगड हे एका माझ्याच तालुक्याच्या जागेमध्ये बनवून हे टाकले जात आहेत. मी अनेक वेळा तावडेसाहेब मच्छीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की याला काही वजन आहे, हे कशा पद्धतीचे दगड असले पाहिजेत याचं स्पेसिफिकेशन ठरलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कशा पद्धतीनं काम करतोय याच्याशी माझं वैयक्तिक घेणं देणं काही नाही, परंतु ज्यावेळी मच्छीमारांना किंवा मच्छीमारांच्या जाळीना या सगळ्या दगडांचा त्रास होतोय त्यावेळी याचं रिव्ह्यू घेणं मंत्री महोदय अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासाठी देखील आपण एका बैठकीचं आयोजन करावं. आणि दुसरी एक आनंदाची बाब सांगतो की तुमचा पायगुण अतिशय चांगला आहे. या जिल्ह्यात 3 मोठी मच्छीमार बंदर आहेत. एक नाट्याला मच्छीमार बंदर आहे, एक हण्याला मच्छीमार बंदर आहे आणि एक मिरकरवाडा मच्छीमार बंदर आहे. गेली 20 वर्ष प्रत्येक मच्छीमार हे नाट्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता, मिरकरवाड्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता आणि हरण्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता. पण महायुतीच्या सरकारनं नाट्याच्या बंदराला देखील 200 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, हरण्याच्या बंदराला देखील 200 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि आज तुमच्या पुढाकारानं जवळजवळ 100 कोटी रुपये या मिरकरवाड्याला बंदराला झालेले मंजूर आणि भविष्यात होणारे मंजूर हे अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी मिळतोय. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा नितेशजी राणे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये हा मिरकरवाडा बंदर मल्पीपेक्षा मोठं व्हावं यासाठी तुमचा कृपा आशीर्वाद या संपूर्ण मच्छीमार विभागाचा माझ्या मच्छीमारांवर असावा ही देखील विनंती करतो. आज तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आला आणि राणे साहेबांसारखं तुम्ही देखील टायमिंगला येत आहे सिद्ध करून दाखवलं. कारण मला देखील कारण मला कोणीतरी सांगितलं की नितेशजी मिरकरवाड्याला पोहोचलेले आहेत म्हणून सगळ्यांना टाकून मी आज तिकडे आलो. त्याच्यामुळं टायमिंग तर तुमचं अतिशय चांगलंच आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची काही आवश्यकताच नाही. पण एक कोकणचा सुपुत्र मत्स्य विकासासाठी जीव ओतून काम करतोय हे परवा देखील त्यांच्या भाषणातनं मला ऐकायला मिळालं. मला त्यावेळी नितेशजी तुमचं कौतुक करता आलं नाही, पण आज जाहीरपणानं करतो की जे विधान परिषदेमध्ये तुम्ही केलेलं भाषण होतं ते मच्छीमारांच्या दृष्टीनं ऐतिहासिक होतं, परंतु हे भाषण मच्छीमारांना कोण दाखवत नाही. निवडणुकीच्या वेळी राजकारण करून मुस्लिमांच्या विरोधामध्ये महायुतीचं सरकार आहे अशा पद्धतीची एक भावना निर्माण करण्यामध्ये काही लोक यशस्वी होतात. आणि म्हणून इथल्या मच्छीमारांना मला विनंती करायची आहे की नितेश राणेंचं परवाचं विधान परिषदेचं जर आपण भाषण ऐकलं तर तुमचे सगळे गैरसमज दूर होतील. शेवटी आमचा एकच अजेंडा आहे की मच्छीमारांचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, या कोकणाचा विकास झाला पाहिजे आणि त्याच भावनेचं नितेशजी आज काम करतायत. त्यांच्याबद्दल या ठिकाणी कौतुक व्यक्त करतो. तुम्ही मतदारसंघामध्ये आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि सगळा रत्नागिरीतला मच्छीमार तुम्ही केलेल्या प्रत्येक विकासाच्या कामासोबत आहे एवढेच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. भाजपच्या कार्यकर्त्यांचा दबाव आमच्यावर वाढत चाललाय असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय. नेमकं कशा संदर्भात ते बोलत होते पाहूयात. कोकण हे भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलाच पाहिजे किंवा किंबहुना आहे. कोकणातल्या निवडून आलेला कुठलाच लोकप्रतिनिधी कुठलाच आमच्या मित्र पक्षाचा मी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षाच्या मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही. भारतीय जनता पक्षाची मतं त्या लोकप्रतिनिधींतून वजा करा, जिंकून येऊ शकत नाही. म्हणून कोकण म्हणजे भारतीय जनता पक्ष हे आता समीकरण तयार झालेलं आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला कोकण हे समीकरण बनवण्याचे आदेश आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. शेवटी पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेने त्यांचा पक्ष वाढवायचा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी त्यांचा पक्ष वाढवायचा आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही वाढवणार. म्हणूनच तर आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे ना की बाबा महायुती नको, शेवटी बळ तरी कळेल, बळ तरी कळेल. आता बघा रत्नागिरीमध्ये निधी वाटपमध्ये सरळ सरळ म्हणजे तिन्ही आमदारांना 20-20 कोटी मिळालेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना फक्त 5 कोटी दिलेला आहे. हे सगळे विषय शेवटी कार्यकर्त्यांच्या कानावर गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जागृत आहे आणि त्या भावना आम्ही वरिष्ठांकडे पोहोचवणार आहोत. बघा असं आहे की आम्ही वारंवार तेच बोलतोय की महायुती किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये काम करत असताना
अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल, धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असतील, तर मग महायुती टिकेल का? टिकवण्याची काही गरज आहे का? आपल्याला उभाटा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे. आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते संपर्कात येत नाहीत का? मी यादी दिली तर फार मोठी यादी आहे, जे विविध पद्धतीने सांगतायत की आम्हाला सन्मान्य राणे साहेबांच्या पक्षामध्ये घ्या, परत घ्या की आम्हाला तिथे काम करायचं नाही. पण शेवटी आम्हाला महायुतीचं वातावरण खराब नाही करायचं आहे. पण अशा पद्धतीचे धमकवण्याचे प्रकार अगर सातत्याने चालू होत असेल तर वातावरण खराब करण्यासाठी कोण पहिला जबाबदार असेल त्याचा विचार करून पावलं उचलावीत. आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ह्याच कारणामुळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुती करायची नाही आहे. तीच भावना वारंवार आम्हाला सांगून आमच्यावर दबाव वाढवतायत आणि आम्हाला सांगतात तुम्ही वरिष्ठांशी बोला. म्हणून हेच वातावरण अगर खराबच करायचं असेल तर मग शेवटी ह्याचा फायदा तुम्ही तुमच्या शत्रूलाच करून देताय. आणि पक्ष वाढवायचा असेल तर उभाटा फोडा ना, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण आमच्या राणे साहेबांच्या ज्या पक्षामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत त्या पक्षालाच फोडून मग राणे साहेबांचे निष्ठावंत कसे होणार आपण? मग याचा विचार करायला पाहिजे. मला तेच म्हणणं आहे ना, आता ते एवढे ताकदीचे लोक आहेत म्हणजे आम्ही काय इथे बसून नुसतं गोट्यात खेळतोय ना? आमच्याकडे ताकदच नाही. म्हणून बोलतो ना, आता एवढी मातब्बर ताकद असल्यामुळे त्यांनी खरंच एकटं लढवलं पाहिजे. कशाला मग आम्हा लोकांना छोट्या पक्षाला हातात घेत आहेत, म्हणजे बरोबर घेत आहेत. सन्मान्य राणे साहेब ज्या पक्षामध्ये आहेत, सन्मान्य रवी चव्हाण जे पक्षाच्या, म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्या पक्षात, त्यांना अगर आपल्याला कमीत लेखायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊन काही हरकत नाही. पण आम्ही आजही सांगतो तुम्हाला, महायुतीचं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही, कोण अंगावर आलं तर त्याला सोडत नाही. शेवटी संस्कार राणे साहेबांचे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीसाठी आयोजित समाज संवाद व तक्रार निवारण मेळाव्याचं जनता दरबारात रूपांतर झालं. वंचित बहुजन समाजासाठीच्या जनता दरबारमध्ये 200पेक्षा जास्त प्रश्न पालकमंत्री नितेश राणे यांच्या समोर मांडले गेले. अधिकाऱ्यांसमवेत प्रत्येक प्रश्नावरती चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर त्यावरती निर्णय घेण्यात आला. काही प्रश्नांवरती पालकमंत्री नितेश राणे यांनी ऑन द स्पॉट तोडगा काढला, तर काही प्रश्न जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तर काही प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवण्यासाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. एकूणच या जनता दरबारातून अपेक्षित असलेला वंचित बहुजन समाजाला न्याय देण्याचा किंवा त्यांचे प्रश्न सोडवण्याचा स्तुत्य हेतू संपन्न झाला. या दरबारात जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, सीईओ रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, हितकारणी महासंघाचे जिल्हाध्यक्ष महेश पिरोडेकर, कार्याध्यक्ष रमाकांत जाधव, जिल्हा संघटक अंकुश जाधव, महासचिव गौतम खुडकर, उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, वासुदेव जाधव, शंकर जाधव, सत्यवान तेंडुलकर, विनोद कदम, मंगेश गावकर, मधुकर जाधव, चंदू वालावलकर आदी उपस्थित होते. समाज संवाद व तक्रार निवारण मेळावा असं हे जो आज कार्यक्रम घेतलेला आहे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत, हा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम असण्याची शक्यता आहे. आणि असा कार्यक्रम घेऊन ज्यांचे प्रश्न कित्येक काळ असेच राहिलेले आहेत, असे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेला आहे. आपल्यासोबत नामदेव जाधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा साधूया. नामदेवजी, आपल्याला काय वाटतं पालकमंत्र्यांचा आज त्यांच्या उपस्थितीत जो मेळावा होत आहे ह्याबद्दल आपल्याला काय म्हणणं आहे? आज जो वंचित घटकासाठी म्हणजे बौद्ध समाज, चर्मकार समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या समाजाच्या सामायिक काही वैयक्तिक ज्या अडीअडचणी आहेत या जाणून घेण्यासाठी किंवा त्यांचं जागीच निवारण करण्यासाठी माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी हा जो आज आपला मेळावा, तक्रार निवारण मेळावा आणि संवाद मेळावा या अनुषंगाने आज आपण मेळावा घेत आहेत. या मेळाव्याला एक असाधारण महत्त्व आहे, फार मोठं महत्त्व आहे. आणि हा असा मेळावा फक्त आणि फक्त महाराष्ट्रात
पहिलाच मागासवर्गीय घटकांसाठी होणारा मेळावा हा ठरतो आहे असं मला वाटते। आणि या समाजामुळे ज्या आजपर्यंत मागासवर्गीय समाजाच्या अडीअडचणी आणि पालकमंत्री या नात्याने त्यांच्याशी थेट संवाद करता येतो आहे, तर आपली अडचण पालकमंत्र्यांच्या समोर सांगता येते आणि ती जाणून घेत आहेत पालकमंत्री साहेब जे आपुलकीने किंवा ज्याने घेत आहेत, तर हा मोठा याचा फायदा आहे। आणि या आजच्या संवाद मेळाव्याचा फार मोठा फायदा आमच्या समाजाला, मागासवर्गीय समाजाला होतो आहे। मी भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून यात ह्याच्या जे मेळावा आजचा घेतला आहे या अनुषंगाने पालकमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि खूप खूप साहेबांना धन्यवाद देतो की आमच्या समाजाच्या ज्या अडीअडचणी होत्या त्या प्रत्यक्ष आपण साहेब ऐकून घेत आहेत, त्या लेखी स्वरूपात घेत आहेत आणि हा समोरच त्याचं अधिकारी त्या खात्याचे अधिकारी असल्यामुळे त्यांच्याकडून निरसन किंवा त्याची काही पुढची कार्यवाही व्हायची आहे ती करून घेण्याच्या माध्यमातून आजच त्यांना न्याय देत आहेत। आणि असा हा जो आजचा मेळावा आहे याला अगदी महाराष्ट्रात तरी पहिल्यांदा आमच्या पालकमंत्री साहेबांनी हा महाराष्ट्रात मागासवर्गीयांसाठी ठरलेला पहिला मेळावा आहे असं आपल्याला अभिमानाने सांगता येईल। ह्या मेळाव्याला खरं म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे आणि हा प्रतिसाद लाभणं म्हणजे खरोखरच या सर्वांचे खूप काही प्रश्न राहिलेले आहेत असंच खरं म्हणजे वाटण्याची स्थिती आहे। याबाबत आपलं काय म्हणणं आहे? मागासवर्गीय समाज हा संकोचून काही बाबतीत आपल्या ज्या समस्या असतील त्या प्रगटपणे मांडताना दिसत नाहीत, परंतु सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी हा मागासवर्गीयांसाठीच आज फक्त आमच्या मागासवर्गीयांसाठीच्या ज्या समस्या त्यांच्या ऐकण्यासाठी जो पुरेसा वेळ दिलेला आहे त्या वेळानुसार आपल्या ज्या समस्या सांगण्याच्या त्यांनी आपल्या समस्या सांगतात। मग आजपर्यंत आम्ही आमच्या समस्या दाबून ठेवल्या होत्या, काही प्रगट करत नव्हतो किंवा सगळ्या ऑल ओव्हर समस्येत किंवा जिल्ह्याचे इतर सगळे प्रश्न जे आहेत, सामाजिक मूलभूत प्रश्न आहेत, सामायिक प्रश्न आहेत, वैयक्तिक प्रश्न आहेत, काही स्मशानभूमीचे प्रश्न आहेत, काही इतर शेत वाटेचे प्रश्न आहेत, काही चर्मोद्योग जो महामंडळ आहे ह्याला निधी नाही आहे, जिल्हा परिषदकडच्या ज्या समाज कल्याणच्या ज्या योजना आहेत याही तुटपुंजा निधी त्यांना मिळतो, तोही भरीव निधी मिळावा आणि त्या मेळाव्यानुसार आपलं त्याचं आणि जे महाराष्ट्र राज्याचे जे समाज कल्याण खातं आहे याच्याकडे जे विविध विकासाची कामं आहेत ह्याही कामांना तुटपुंजा निधी मिळतो, परंतु याची दखल अद्यापपर्यंत कुठल्या माध्यमात किंवा कुठल्या याच्यात व्यासपीठावर घेतली गेली नव्हती। मग आम्हाला हे मागासवर्गीयांना जे हे व्यासपीठ आपणाला पालकमंत्री साहेब नितेशजी राणे यांनी जे आपणाला उपलब्ध करून दिलं आणि आमच्या समस्या ऐकल्यात हे फार मोठं आहे। आजगाव भोमवाडी येथील रहिवासी सामाजिक कार्यकर्ता गेली जवळपास 50 वर्ष 1976 मध्ये आपला गाव आजगाव पूर्वी होता, पण आजगाव नंतर भोमवाडी असं झाला, पण झाल्यानंतर महसुली गाव झालाच नाही आजपर्यंत। तर हा महसुली करण्यासाठी आम्ही आज पालकमंत्री माननीय नितेश राणे यांच्याशी निवेदन देऊन त्यांच्यानी मार्गी लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे। तरी कलेक्टर साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे की हा विषय आहे तो लवकरात लवकर मार्गी लावा, त्याप्रमाणे ते लावतील अशी आमची त्यांच्यानी आश्वासन दिलेलं आहे। तरीसुद्धा महसूल गाव न झाल्यामुळे बरीचशी कामं प्रलंबित राहिलेली आहे, ती लवकरात लवकर होणं गरजेचं आहे। या संदर्भात मी निवेदन पालकमंत्र्यांना दिलेलं आहे, याचं आम्हाला पूर्णपणे आश्वासन मिळालेलं आहे। समाज संवाद मेळाव्याच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यानं महाराष्ट्रासमोर एक वेगळा आदर्श घालून दिल्याचं मत पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय। पाहूयात। बघा, आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गाचे आमचे सगळे नेते मंडळी कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना न्याय भेटले पाहिजे यासाठी ते सगळेजण एकत्र आले
त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपल्या जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो, आपण जिल्ह्याचं प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या, अशी आमची चर्चा झाली. आजची तारीख ठरलेली त्याप्रमाणे गेली 4 तास प्रत्येकाने आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले. त्या निवेदनानुसार काही निवेदनाला आम्ही तात्काळ त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. काही धोरणात्मक बाबी आहेत जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील. काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जी मी पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण किंबहुना एक सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज केलेला आहे, जिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्यात वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाज हितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे मिळून आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्या वैयक्तिक माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो. हाही विश्वास देतो की त्यांनी ज्या अपेक्षा, ज्या जबाबदाऱ्या, जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो, राज्य सरकार असो, जिल्ह्याचा पालकमंत्री असो, आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास ह्या निमित्ताने त्यांना देतो. असा हा प्रयोग तुम्ही महाराष्ट्रात पहिलाच इथे सिंधुदुर्गात नाही, असा आहे की हा एक चांगली सुरुवात आहे. शेवटी वंचित समाजाचे आमचे सर्वच जे समाज आहेत त्यांना एकत्र करून त्यांना न्याय देण्याचं काम हे आमच्या राज्य सरकारची पण भूमिका आहे. पण आज अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पॅटर्न सुरू झाला तर मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे ते पालकमंत्री असो, ते सरकारचे प्रतिनिधी असो, निश्चित पद्धतीने त्या जिल्ह्यातल्या वंचित समाजाच्या लोकांना न्याय देतील असा माझा विश्वास आहे. वंचित घटकांचा मेळावा जनता दरबार जो आहे तो घेतलेला आहे. उष्णवत भाव आहे. जवळपास 200हून अधिक निवेदनं ह्या जनता दरबारमध्ये आली. हा तुमच्यावरती असलेला विश्वास आहे जनतेचा. पण त्याचवेळी बहुतांश निवेदने जी आहेत ती स्थानिक जिल्हा प्रशासनाची निगडीत आहे. ही बाब तशी बघितलं तर घोषणावा सुद्धा नाही आहे. कसं पाहता? बघा काय, पहिल्यांदा हा विषय कधी झालेला नव्हता. आता मी असो, कलेक्टर असतील किंवा आमचे जिल्हा परिषद सीओ जे काय खाते प्रमुख आहेत त्यांनाही काही चुका कळलेल्या आहेत. का उशीर होत आहे, साध्या दाखल्यांसाठी लोकांना फेरफटका मारायला लागतोय, काही जमिनीचे वाद आहेत म्हणून फेरफटका मारायला लागतात, काही शासन दरबारी धोरणात्मक निर्णय आहेत, कोणाकडे 1950 पर्यंतचे अगोदरचे कागदपत्र, नंतरचे कागदपत्र नाही आहे, अगोदरचे कागदपत्र नाही म्हणून काही गोष्टी रेंगाळलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीचा ॲटलीस्ट आमच्याकडे विषय तरी आम्हाला कळले, चुका तरी कळल्या. आता यापुढे जिल्हा प्रशासन म्हणून जो सुधार करायचा आहे, आमच्या कामामध्ये जो बदल करायचा तो आम्ही निश्चित पद्धतीने करू. कारण आत्तापर्यंत अशा पद्धतीचा जनता दरबार झाला नव्हता, आता आम्ही घेतलेला आहे. यापुढे मी तुम्हाला सांगतो हे आम्ही सातत्याने अशा पद्धतीचे जनता दरबार आम्ही घेणार आहोत, जेणेकरून आमच्याही कामामध्ये बदल दिसेल आणि जनतेचा विश्वास अजून आमच्यावर वाढेल. शिवसेनेनं भाजपाला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शिवसेनेला कोणी झिडकारलं नसून सेजल परब या वैयक्तिक विषय घेऊन दत्ता सामंत यांना भेटल्या होत्या. हे मी कुठल्याही मंदिरात जाऊन सांगायला तयार असल्याचं शिवसेना दांडी शाखा प्रमुख नरेश कोयंडे यांनी म्हटलंय. पाहूयात. काल जी पत्रकार परिषदेमध्ये श्री दत्ताजी सामंत साहेब यांच्यावर बाबा मोंडकर आणि विकी तोरसकर यांनी जी काही टीका केली त्याच्यावर मी नरेश कोयंडे, शिवसेना शाखा प्रमुख दांडी, तर विकी तोरसकर जे काही बोलले की सेजल परब यांनी दत्ता सामंतच्या पक्षाला धुडकावून दिलं, तो विषय तसा झालेलाच नाही. सेजल परब ही स्वतः माझ्याजवळ येऊन स्वइच्छेने माझ्याजवळ येऊन मला त्यांनी सांगितलं की दत्ता सामंत यांची मला भेट घालून दिली. मी आणि माझा एक मित्र होता त्याला घेऊन आम्ही दत्ता सामंत साहेबांकडे येऊन त्यांची भेट घालून दिली. त्याच्यावर सामंत साहेबांनी सांगितलं त्यांना तुमची काय समस्या आहे ते. त्यांनी दत्ता सामंत साहेबांसमोर जी समस्या मांडली, साहेबांनी सांगितलं की हे मी एवढं करू शकत त्या पक्षातून, तुम्ही कुठे जायचं तिकडे जाऊ शकता, ही तुमची समस्या मी पूर्ण करू शकत असं सांगितलं. आणि आज विकी तोरसकर सांगतायत की सेजल हे दत्ता सामंत साहेब
भाजपचे पदाधिकारी पडतायत असे जी काही टीका करतायत ही सपशेल चुकीची टीका आहे. कारण मी याला पुरावी आहे आणि जर हे खरं खोटं करायचं असेल तर दांडेश्वर मंदिरात यायचं, मी हात लावायला नारळाला तयार आहे, त्यांनी पण येऊन तिकडे नारळाला हात लावायचा आणि खरं खोटं सांगायचं. दत्ताजी सामंत साहेबांनी शेजल परबीला सांगितलं होतं की तुझ्या वाड्यातला विकास कामांचा जो काही कामं असतील ती मी आमदार साहेबांच्या यांनी करून देतो. पैशाचा जो काही विषय असतो तुमचा जो आहे तो वैयक्तिक जो स्वतःचा जो पैशाचा विषय होता तो आमच्याकडनं होणार नाही असं दत्ताजी साहेब यांनी डायरेक्ट याला सांगितलेलं होतं. हा जो विषय आहे हा खरा खोटं त्यांनी मंदिरात येऊन करायचा, उगाच सामंत साहेबांवर टीका करू नये, अशी खोटी टीका करू नये, अन्यथा आम्ही पण जशा तसे उत्तर देऊ वेळ पडल्यास. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कार्यकर्त्यांचा आमच्यावर दबाव, नितेश राणेंनी सांगितलं कारण. उदय सामंतांनी केलं नितेश राणेंचं कौतुक. आणि मच्छीमारांना सक्षम करणारा विकास मिरकरवाडा येथेच घडेल, नितेश राणेंनी व्यक्त केला विश्वास. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.